ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ. हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. आता आहोत नाटक जिल्हा परिषद मतदारसंघामधील दारेसे या गावामध्ये. नाटक जिल्हा परिषद मतदारसंघामधून उभाटा शिवसेनेतर्फे उत्तम लोके हे निवडणूक रिंगणामध्ये आहेत. उत्तम लोके हे युवा सेनेचे तालुका प्रमुख असून एक आक्रमक चेहरा अशी त्यांची ओळख आहे. विशेष म्हणजे त्या ज्या नाटक जिल्हा परिषद मतदारसंघामधून लढत आहेत, तेथे भाजपने गोट्या सावंत या माजी जिल्हा परिषद अध्यक्ष असलेल्या एका मातबर उमेदवाराला उतरवलं आहे. तरी या उमेदवाराला उत्तम लोके हे चॅलेंज देत आहेत. याच विषयी आपण चर्चा करत आहोत उत्तम लोके यांच्याशी. उत्तमजी, कोकणचं लाईव्ह मध्ये मनपूर्वक स्वागत. मागील काही दिवस तुम्ही या संबंध जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये डोअर टू डोअर फिरता आहात. हो. मतदारांचा रिस्पॉन्स कसा आहे? मतदारांचा रिस्पॉन्स चांगला आहे आणि उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे आपल्याला. कारण या विभागामध्ये विकास कामांचे मुद्दे असतील, दडपशाहीचे मुद्दे असतील आणि त्या मुद्द्यांवरती मी लढत असल्यामुळे आणि आवड असल्यामुळे मला लोकांचा चांगला सपोर्ट आहे. उत्तमजी, या मतदारसंघामध्ये सातत्याने तुमच्या विरोधी पक्षाचे जिल्हा परिषद सदस्य सातत्याने निवडून आलेले आहेत. त्यामध्ये एक आणखी एक विशेष बाब आहे की या मतदारसंघाला जिल्हा परिषदेचं अध्यक्षपदही भूषविण्याची संधी प्राप्त झालेली आहे. तरी सुद्धा या मतदारसंघाचा विकास झाला आहे का? जर झाला नसेल तर इथल्या कोणत्या गंभीर समस्या आहेत ज्या तुम्ही आता सांगू शकाल? आता आपल्या कोकणामध्ये पहिल्या गंभीर समस्या म्हणजे रस्ते, पाणी, पायवाटा ह्या गंभीर समस्या आणि ह्याच्या पलीकडे स्ट्रीट लाईट्स. आता ह्या चारही मुद्द्यावरती आम्ही विकास वाव उठवला आहे. हे मुद्दे मीडियामध्ये आणलेले आहेत आणि हे ओपन झालेलं सगळं भांडं फुटलेलं आहे आता ह्या गोष्टीचं आणि त्यामुळे आता ह्या गोष्टी समोरच्या ह्याच्या उमेदवाराची पायाखालची वाळू सरकलेली असल्यामुळे आता हे व्यवहार चालू आहेत. जे दडपशाही, दांडगाईशाहीचे, गुंडप्रवृत्तीचे वृत्ती चालू आहेत. ह्या वृत्तीच्या इफेक्ट म्हणजे हाच झालेला आहे, की हा विकास झाला ना, हा विकास ओपन झाला आता. म्हणजे ह्या विभागामध्ये आतापर्यंत असं कोणी ओपन केलं नव्हतं आणि आज मी पोस्टमॉर्टम करून ठेवलेलं आहे समोर, की हा विकास असा पद्धतीचा आहे आणि ह्या विकासावरती आम्ही कुठेतरी आवाज उठवतोय. हा कुठेतरी आवाज दाबला गेला पाहिजे. लोकं घाबरली पाहिजेत. दमदाटी गेली पाहिजे आणि ह्यामुळेच या सगळ्या गोष्टी घडतायत. कालच तुम्ही आरोप केला होता की या दारिसे गावामध्ये पैसे वाटप करण्याचा प्रकार सुरू आहे. नेमकं त्याच्यामध्ये काय तथ्य आहे? पैसे वाटप हा मी पहिल्यापासून सांगतोय. म्हणजे आता तुम्हाला सांगतो नाटळमध्ये असेल, दिघवळ्यामध्ये असेल, नरड्यामध्ये असेल, हे तिथल्या म्हणजे जे म्हणजे वाडीतले मेन मुख्य माणसं असतात त्यांना पैसे देणं 5,00,000 2,00,000 असे देऊन त्यांना मग वाडीतून ते फुटणं ह्या गोष्टी करतात. कारण विकास झालेला नाहीये. पण जे विकासाची कामं आली, त्या विकास कामामध्ये करप्शन करून चांगला पैसा मिळवलेला आहे. तो पैसा आता ह्या गैरवापराला वापरण्यात येत आहे. हा माझा ऑलरेडी आरोप म्हणजे हे सरळ-सरळ म्हणजे दिसतंय मला आणि ते मी बोलतोय. आरोप असे नाहीये. मी तहसीलदार साहेब असतील, कलेक्टर साहेब असतील, एसपी साहेब असतील, आज मी सकाळी सगळ्यांना लिखित स्वरूपात मेलवरती कळवलेलं आहे आणि ह्या गोष्टीवरती पुढे आम्ही योग्य त्या कार्यवाहीसाठी जाणार. उत्तमजी, समोर गोट्या सावंतांसारखा मातब्बर उमेदवार आहे. हं. तुम्हाला हे चॅलेंज वाटतं का? नाही मला कोण उमेदवार याच्याशी माझं चॅलेंज काय नाही. माझं चॅलेंज फक्त विभागाचा विकास करणं हे माझं चॅलेंज आहे आणि मी हे चॅलेंज एक्सेप्ट केलेलं आहे उमेदवारी अर्ज भरून. उत्तमजी, तुम्ही आता म्हणालात की या विभागामध्ये बऱ्याच समस्या आहेत. तुम्ही ज्यावेळी निवडून याल त्यावेळी तुमची विकासाची कन्सेप्ट कशी असेल? माझा विकासाचा प्रायमरी असेल ती रस्ते, पायवाटा, लाईट आणि स्वयंरोजगार आणि ह्या 4 गोष्टींवरती फोकस करूनच ही निवडणूक लढत आहे. आमच्याशी बोलल्याबद्दल मनःपूर्वक धन्यवाद. हे होते उत्तम लोके. नाटक जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये भलेही सातत्याने जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद मिळालं असेल, तरीही या मतदारसंघाचा अपेक्षित विकास झालेला नाही. साहजिकच या मतदारसंघातील सर्व जनता ही उभाटा शिवसेनेसोबत आहे. म्हणूनच या मतदारसंघामधून मी नक्कीच विजयी होईन असा विश्वास ते व्यक्त करतायत. कॅमेरामन मकरंद निमनकरसह स्वप्नील बरवडेकर, कोकणसाद लाईव्ह, कणकवली.